नमस्कार, मी लतिका निंबाळकर. माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला हिरव्या मिरचीची तुरीची डाळीची आमटी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा, ह्या वाटीच्या प्रमाणे 1 वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. टोपात टाकून घेतलेली आहे बघा. तिला स्वच्छ धुवून घ्यायची, चोळून धुवून घ्यायची बघा, कारण पाणी खराब निघतं बघा. थोडंसं चोळलं तर इतकं घाण पाणी निघाले. डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे, तर त्याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया. आणि कुकरला ह्याच्या मी 5 शिट्ट्या करून घेणार आहे. कुकरमध्ये डाळ शिजस्तोवर आपण ही कुटून घेऊया. तर त्यासाठी बघा, आमटीसाठी आपल्याला हिरव्या मिरच्या पाहिजे त्या. अर्धा चमचा जिरं आहे, कच्चं जिरं आहे, भाजलेलं नाही आहे. थोडंसं खोबरं घेतलं आहे बघा, सुकं खोबरं आणि 1 गड्डी लसूण. हे आपल्याला कुटून घ्यायचं आहे बरं का. तर मी खलबत्ता घेतलेला आहे, त्याच्यामध्ये पहिलं खोबरं कुटायचं आणि बाकीचं नंतर कुटायचं. खोबरं बघा कुटून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण बाकीचं साहित्य टाकून घेऊया. हिरवी मिरची, लसूण आणि जिरं हे सगळं आपल्याला चांगलं बारीक कुटून घ्यायचं आहे. हे कुटून घेतलं आहे बघा. कसं कुटलं आहे तुम्हाला मी दाखवते बघा. अशा पद्धतीत कुटून घ्यायचं, म्हणजे 1 नंबर कालवून चांगलं लागतं. डाळ शिजवून घेतली बघा, अशी शिजली पाहिजे डाळ. टोप गरम करत ठेवला, त्यात तेल टाकून घेऊया आणि तेल चांगलं कडक गरम होऊन द्यायचं. तेल गरम झालेलं आहे. जिरे मोहरी चांगली तडतडली की बघा, ही कढीपत्ता टाकायचा, 2 चिमूट हिंग पावडर आणि 1 बारीक आकाराचा कांदा एकदम बारीक कापून घ्यायचा बघा. आता हे चांगलं भाजून घेऊया आपण. कांदा बघा भाजलेला आहे. त्याच्यामध्ये बघा हळद टाकायची. हळदीच्या पण रेसिपी आपल्या चॅनलवर आहेत. 3 प्रकारच्या हळदी कशा बनवायच्या ते पण मी दाखवलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हे कुटून घेतलेले बघा हिरवी मिरची ते टाकून घ्यायचं आणि परतून घेऊया चांगलं. अशा पद्धतीत बघा सगळं भाजून घ्यायचे. आता ह्याच्यामध्ये बघा 1 टमाटर मी बारीक करून घेतलं आहे. आता हे परतून घेऊया आपण. टमाटर टाकल्यानंतर बघा चांगलं परतून घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि हे परतूया. डाळीमध्ये बघा आपल्याला गरम पाणी टाकायचे, गार पाणी नाही टाकायचं. तुम्हाला किती पाहिजे त्याप्रमाणे टाकायचं. आता हे मिक्स करून घेते. घोटायची जरूर नाही बघा. चांगली शिजली की नाही की एकदम अशी उकळली की गाळ होते. एकदम मिक्स झाले बघा चांगलं. आता ह्याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेऊया आणि थोडीशी परतायची, मग त्याची चव आणि चांगली येते. कारण हिरव्या मिरचीची आमटी आहे ना, 1 नंबर चव लागते. रेसिपी बघितली की लाईक करा आणि कमेंट करा ही तुम्हाला कशी वाटली ती आमटी. आता ह्याच्यामध्ये आपण डाळ टाकून घेऊयात. आपण गरम पाणी टाकलं होतं आणि डाळ काय आपण कुटलेली नाही आहे बघा. ही उकळली की नाही की एकदम बारीक होईल. तुम्हाला अजून किती पाणी पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही पाणी टाका. आता ही आपण चांगली उकळून देऊया. आमटी बघा चांगली उकळलेली आहे. अशा पद्धतीत बघा आमटी झालेली आहे. आमटी बघितली की एक लाईक करा आणि कमेंट करत जा. आणि एकदम चवदार अशी छान लागते. भाताबर खा, भाकरीवर खा, चपातीवर खा, 1 नंबर लागणार. रेसिपी बघितली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.